श्री हरिकृष्ण हाइट्स येथे अत्यंत व्याजबी दरात 25 अमेनिटीज आणि प्रशस्त पार्किंग सह 2 आणि 3 BHK रेडी पोझिशन फ्लॅट्स उपलब्ध. बुकिंग साठी संपर्क पार्श्वनाथ बिल्डर्स 9090787833. आरक्षणाच्या मागणीसाठी सकल मराठा समाज आक्रमक होत भुजबळांचा यामध्ये जोरदार निषेध करण्यात आलाय. जीवाची पर्वा न करता मराठा समाजाला आरक्षण मिळावे यासाठी आमरण उपोषण करणारे मनोज जरांगे पाटील यांना समर्थन देण्यास सकल मराठा समाजातर्फे पंचवटीत जोरदार पवित्रा घेण्यात आला. आरक्षण मिळेपर्यंत आमदार खासदार आणि मंत्र्यांना प्रवेश बंदी करण्याचा निर्णय या प्रसंगी घेण्यात आलाय. मराठा समाजाबद्दल सातत्याने गरळ ओकणारे अन्न व नागरी पुरवठा मंत्री छगन भुजबळ तसेच ॲडव्होकेट गुणरत्न सदावर्ते हे आहेत असा आरोप करत त्यांचा बैठकीत जोरदार निषेधही करण्यात आला. आणि मनोज जरांगे पाटील यांना दीर्घायुष्य लाभावे, त्यांच्या प्रकृतीत लवकरच सुधारणा व्हावी अशी प्रार्थना देखील यावेळी करण्यात आली. मराठा समाजाला आरक्षण मिळावे यासाठी काही लोकांनी आत्महत्या करून स्वतःचे जीवनही संपवले. या शहीद समाज बांधवांना यावेळी श्रद्धांजली अर्पण करून त्यांच्या कुटुंबियांना सर्वतोपरी मदत करण्याचा निर्णय बैठकीत घेण्यात आला. अन्न व नागरी पुरवठा मंत्री छगन भुजबळ यांनी मराठा समाज तसेच जरांगे पाटलांवर सातत्याने टीका केली आहे. त्यामुळे भुजबळांचे जे समर्थन करतील त्या जिल्ह्यातील सर्व नेत्यांना आगामी सर्व निवडणुकांमध्ये मतदान न करण्याचा तसेच त्यांच्या सर्व कार्यक्रमांवर बहिष्कार टाकण्याचा निर्णय बैठकीत घेण्यात आलाय. सकल मराठा समाज मराठा क्रांती मोर्चाच्या वतीने आज जरांगे पाटलांच्या उपोषणाचा आम्ही या ठिकाणी त्यांना पाठिंबा दिलेला आहे. ज्या पद्धतीने संपूर्ण महाराष्ट्रामध्ये मराठा आरक्षणाला धरून अनेक गावामध्ये नेत्यांना बंदी केलेली आहेत, त्याचप्रमाणे आम्ही या ठिकाणी पंचवटी परिसरामध्ये सर्व आमदार खासदार नेत्यांना बंदी घातलेली आहेत. कुठल्याही कार्यक्रमाला कोणीही कार्यक्रम ठेवणार तर नाही, पण कुठल्याही कार्यक्रमाला कोणी आलं तर त्या ठिकाणी आम्ही त्यांचे भावपूर्ण श्रद्धांजलीचे बॅनर या पंचवटी परिसरात लावू, सोशल मीडियातून त्यांचा समाचार घेऊ. यावेळी तुषार जगताप, नरेश पाटील, राहुल पवार, सचिन डिकले, श्याम पिंपरकर, संतोष तेलमहाले, विलास जाधव, संजय कडोळ, प्रफुल्ल पाटील, अक्षय जगताप आदींसह समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. ब्युरो रिपोर्ट, 9 न्यूज, महाराष्ट्र.